बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून देशभरात नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना आपल्याला दिसणार आहे। त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड शहरात ठिकठिकाणी मोफत दांडिया प्रशिक्षण नागरिकांसाठी पाहायला मिळत आहे। यामध्ये चिखली येथील जाधववाडीमध्ये माजी महापौर राहुल जाधव आणि मंगल राहुल जाधव यांच्या वतीने जाधववाडीतील महिला आणि आपला आवाज आपली सखीच्या सभासदांसाठी मोफत रास दांडिया प्रशिक्षण गुरुवार दिनांक 15 सप्टेंबर 2022 ते 25 सप्टेंबर 2022 पर्यंत आयोजित करण्यात आले होते। यामध्ये महिलांना नवरात्री उत्सवाकरता मोफत गरबा आणि दांडियांचे प्रशिक्षण दिले जात होते, ज्याला महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला। याच ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी। पाहुयात। नमस्कार प्रेक्षकांनो, मी आता आहे चिखली जाधववाडी येथील सौदा महाराज उद्यानात आणि जर आपण माझ्या मागे पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे इथले महिला असतील, आपला आवाज आपली सखीच्या सभासद असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इथे प्रशिक्षण दांड्याचं असेल, गरबाचं असेल त्याचं प्रशिक्षण घेताना आपल्याला दिसत आहे। आपल्यासोबत या मोफत दांड्या आणि गरबा प्रशिक्षणाचे आयोजक आहेत मंगल जाधव आहेत। आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत। मंगलजी, काय सांगाल कशा पद्धतीने इथे जे महिला आहेत हे प्रशिक्षण घेतात, ते दांड्याचं असेल गरबाचं असेल, नवरात्री उत्सव यावर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे, काय सांगाल? सालाबाद प्रमाणे याही वर्षी आम्ही महापौर राहुलदादा स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीने सावतामाई उद्यान या ठिकाणी इथल्या महिलांसाठी दांडिया प्रशिक्षण ठेवलं। महिलांनीही खूप मोठ्या प्रमाणात येऊन आम्हाला मोठा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी महिलांचेही खूप खूप आभारी आहे। आणि या ठिकाणी ज्या महिला म्हणजे ज्या प्रशिक्षण देत होत्या त्याही मॅडमनी खूप छान प्रकारे प्रशिक्षण दिलं, त्यांचीही मी मनापासून आभारी आहे। धन्यवाद। आपल्यासोबत तिथे जे गरबा असेल, दांडिया असेल ह्याचे जे प्रशिक्षण देतात त्या मॅडम आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत। मॅडम, काय सांगाल कशा पद्धतीने ह्या वर्षी एका मोठ्या उत्साहात आपण पाहू शकतो की महिला या ठिकाणी जमलेत दांड्यासाठी, काय सांगाल? खरं तर मला खूप आनंद होतोय की राहुलदादा जाधव आणि ताई मंगलताई यांनी मला इथे प्रशिक्षक म्हणून निवड केली माझी, त्याबद्दल मी त्या दोघांचे खूप मनापासून आभार मानते। आणि खरंच माझा एक्सपिरियन्स इतका छान होता, या बायकांचा इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद बघून मला इतका आनंद झाला। आणि अगदी घरकामातून 1 तास वेळ काढून त्या दांडिया आणि गरबा शिकण्यासाठी इथे आल्या मोठ्या प्रमाणात, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे। आणि इतक्या छान पद्धतीने त्यांनी मला प्रतिसाद दिला। मी जे जे शिकवलं ते त्यांनी इतकं छान पद्धतीने पूर्ण केलं आणि व्यवस्थित 10 दिवस आम्ही इतका एन्जॉय केला मी त्यांच्यासोबत, आणि त्यांनीसुद्धा मला भरभरून प्रतिसाद दिला। इतकं छान पद्धतीने त्यांनी मला कोऑपरेट केलं आणि 10 दिवस इतके छान गेले आमचे की माझा हा सगळ्यात छान एक्सपिरियन्स होता आतापर्यंतचा। इतके सारे बॅचेस मी हँडल केले आतापर्यंत, पण ही माझी पहिली बॅच होती की जी इतक्या उत्स्फूर्तपणे आणि इतक्या जास्त संख्येने माझ्याकडे होती। आतापर्यंत मी जास्तीत जास्त 30 ते 40 लोकांची बॅच हँडल केली, पण इतके 70 आणि 80 लोकांची बॅच माझ्या लाईफमध्ये म्हणजे फर्स्ट टाईम मी हँडल केली आणि खूप छान पद्धतीने हँडल केली। आणि लेडीजचा इतका सुंदर प्रतिसाद की बस मला खूप खूप आनंद झाला। ताईंनी आणि दादांनी मला ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप मनापासून आभारी आहे। धन्यवाद। पण पाहू शकता की मोठ्या उत्साहात इथे महिला जमलेत, त्याचप्रमाणे आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी देखील या ठिकाणी दांड्याचं प्रशिक्षण घेत आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत। ताई, काय सांगाल कुठल्या उत्साहात यावर्षी आपण जर पाहिलं कोरोनाचे निर्बंध हटलेत आणि मोठ्या प्रमाणात बायका या ठिकाणी जमल्या आहेत प्रशिक्षणासाठी, काय सांगाल? दरवर्षी आपण आपली सखीच्या माध्यमातून महिलांच्यासाठी खूप वेगवेगळे कार्यक्रम राबवत असतो। तसेच आमच्या विभागात सौ मंगलताई राहुलदादा जाधव यांनी दांडियाचं प्रशिक्षण आपला आवाज आपल्या सखीच्या महिलांसाठी आयोजित केलं होतं। तर खूपच प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद इथे मिळाला। रोज 60 ते 70 महिला हजर असून खूप छान प्रकारे प्रशिक्षण घेत होत्या। 2 तास बायकांना घरी जाऊ वाटत नव्हतं, इतक्या छान प्रकारे त्यांनी सपोर्ट केला किंवा आनंद व्यक्त केला। 2 वर्षानंतर कोरोनाच्या बायकांना घरात बसून बसून खूप म्हणजे एक बोर झालं होतं, तर या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी खूप आनंद साजरा केला असं मी म्हणेन। थँक्यू। नक्कीच आपण पाहू शकतो की चिखली जाधववाडी येथील महिला ह्या ठिकाणी मोठ्या उत्साहात या ठिकाणी दांड्या असेल, गरबा असेल याचं प्रशिक्षण घेत आहे। जवळजवळ रोज 60 ते 70 किंवा 80 महिला या ठिकाणी येऊन रोज दांड्या आणि गरबाचं प्रशिक्षण घेत आहे। जर आपण पाहिलं यावर्षी कोविडचे निर्बंध कुठेतरी शिथिल झालेत, त्यामुळे ह्या
प्रशिक्षणामुळे येणाऱ्या नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला येथील महिला मोठ्या प्रमाणात इथं गरबा आणि दांडा खेळताना दिसतील. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.